सेंटर होता तो कोणाकडे हा टीव्हीएस सेंटर कमेंट सेक्शन कमेंट करची बघ काय बोला हा बघ म्हणजे हो ओ ये किती आले तुका सांगलेलं आहे ट्यूबान सारखे जाय ना म्हणून ते तू तर जाणा हा जाणार ना सारखे म्हणून तुका सांगता जब्बा या जब्बा या जब्बा तो ट्यूब सुद्धा म्हणतात तर आपणाच्या आणि कोण बसला काय म्हणा प्यारी समझ गई तो आहे ना जम किती झालं यार तू पळत राव ऍक्सिडेंट होतो तिथे आम्ही घराकडल्यान घेऊन येला कुक करपाक कित्याक की कुक करून खावपाची फिलूच अलग आसता न्हू रे अवी नाही पडले